टाका आहे आणि बाकीची टाकी जर आपण पाहिली तर ती जमिनीमध्ये बाहेरच्या बाजूला खोदलेली असतात, परंतु हे टाकं जे आहे बाहेरचं पार्टिशन त्याचं वेगळं आहे आणि त्यानंतर ना आतला भाग हा वेगळा आहे. पावणे 400 लेण्या एकट्या जुन्नरमध्ये आहेत. माझं बोलणं कितीही सॉफ्ट असतं तरी याचा आवाज किती मोठा तुम्ही जाणून घेऊ शकता. समजा वगैरे जुन्नरमध्ये मोडतात. त्या लेण्यांमध्ये पण 3 प्रकार असतात: चैत्य लेण्या, विहार लेण्या आणि आहत लेण्या. तुम्हाला चैत्य आणि विहार पाहायचे, तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात पाहू शकता. चैत्य आणि विहार लेण्या. ही आहत लेणी जर तुम्हाला पाहायची असेल तर ती जगात एकमेव लेणी आहे जी नाणेघाटमध्ये आहे. नाणेघाट उतरल्यानंतर लेफ्ट साईडला जी आहे त्याच्यामध्ये ब्राह्मीमध्ये आणि पालीमध्ये जोशीमध्ये पूर्ण तीच ती लेणी. त्या लेणीमध्ये सातवाहन पहिला राजा सातकर्णी आणि त्यांची बायको नायनिका यांनी आपल्या पूर्वजांचे पुतळे त्या ठिकाणी स्थापन केले. तर अशा प्रकारे त्यांनी लेणीला आहक असा दर्जा प्राप्त झाला. अशा बऱ्याचशा लेण्या इथे जुन्नरमध्ये अजून आहेत. त्या पुढे सावलीमध्ये हत्ती दरवाजा आहे. या दरवाजामध्ये विशेष वेगळं काय दिसतंय का तुम्हाला? नावापासनं ते रचनेपर्यंत हत्ती दरवाजा असं नाव दिलंय तर आपल्याला असं वाटतं की हत्ती दरवाजा आहे म्हणजे हत्ती पळत येईल, त्याला धडक मारल आणि दरवाजा तुटेल. पण इथनं मला पळत येणं शक्य नाहीये, हत्ती आणणं तर अवघड आहे म्हणजे धडक मारायला. तर त्यामुळे असा काही प्रकार या ठिकाणी नाहीये, म्हणजे झालेला पण नाहीये आणि तो होऊ पण शकत नाही. हा दरवाजा जो आहे तो गोमुख प्रकारचा दरवाजा आहे. गोमुख प्रकारचा म्हणजे खालनं आपण जेव्हा येत होतो तेव्हा तुमच्यापैकी जर कोणी नवीन असतील तर त्यांना समजलं पण नसेल की पुढे अरे सगळी भिंत दिसते आणि आता जायचं कुठं. साधारण अशा प्रकारे आल्यानंतर शत्रू कन्फ्यूज होतो. आता इथलं स्ट्रक्चर थोडंसं बदललंय. ही भिंत जी आहे ती पुढे बऱ्यापैकी उभी असेल आणि शत्रू येणार म्हणजे काय इथे येणार नाही, तो खाल्लंच पाहणार, खाल्लंच निरीक्षण करणार. त्यावेळेस वरती जायचा मार्ग कुठं दिसत नाही. म्हणजे खाल्लं फक्त काय वाटतं शत्रूला की सगळी तटबंदी आहे, की लेफ्टने असं आपल्याला फिरून यावं लागतं तेव्हा आतमध्ये यायचा मार्ग समजतो. म्हणून अशा प्रकारच्या दरवाजांना गोमुख प्रकारचा दरवाजा असं म्हटलं जातं. जुन्या जे मूवी असायचे, स्पेशली हिंदी पिक्चर जे असायचे, त्या पिक्चरमध्ये एक ठरलेला सीन असायचा की हिरो जो आहे तो जेलमध्ये जातो आणि जेलमधनं बाहेर येताना असा मोठा दरवाजा असून तो छोटा दरवाजा उघडून बाहेर येतो. बऱ्यापैकी पिक्चरमध्ये कॉमन सीन आहे. असा सीन या ठिकाणी आहे की हा जो दरवाजा आहे याला दिंडी दरवाजा असं म्हणतात. म्हणजे हे 2 जर लावलेले असतील आणि आपण समजा एवढे 15-20 लोक जर आलो तर तो उघडण्यात अर्थ आहे. जर एकटा आलो असेल तर हा पटकन छोटासा दरवाजा उघडायचा आणि इथून आतमध्ये एंटर. सो अशा प्रकारचं फार रेअर आहे. बऱ्याच ठिकाणी हे आपल्याला नाही मिळत पाहिजे कोणत्याच दरवाजामध्ये. तर असा हा दिंडी दरवाजा. त्यानंतर इथे एक विशेष गोष्ट आहे. मुघल लोक जे होते ते किती क्रूर आणि हिंसक होते सगळ्यांनी ऐकलं असेल, वाचलं असेल. तर त्याचं इथे एक उदाहरण आहे. इथं 2 हात दिसत आहेत तुम्हाला. हा एक हात आणि हा एक हात. साधारण हा हात जो आहे तो बऱ्यापैकी छोटा आहे आणि हा मोठा आहे. त्यानंतर हा हात जो आहे इथे प्लेन आहे, परंतु या हातामध्ये असं बांगडी घातल्यासारखं आहे. छोटा हात आहे म्हणजे हा लेडीजचा आहे, महिलेचा आहे आणि हा एका पुरुषाचा आहे असं इथलं इंडिकेट होतं. आणि बांगडी आहे म्हणजे ऑब्व्हियसली तो हात हा एका स्त्रीचाच आहे. तर या ठिकाणी खाली एका न्यू मॅरिड कपलला गाडलं गेलेलं असावं, त्याला सटवाई असं म्हणतात. तर त्याचे आपले असे रेफरन्स बऱ्याच ठिकाणी आढळतात. आणि असं कृत्य करण्यापाठीमागचं कारण काय असायचं तर इथल्या स्थानिकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल किंवा आपल्या सत्तेबद्दल एक भीती निर्माण करायची किंवा त्यांना घाबरवायचा प्रयत्न करायचा. आणि दुसरी अंधश्रद्धा अशी असायची तर अशी गोष्ट या ठिकाणी जर आपण केली तर त्या व्यक्तींचा जीव याच्यामध्ये अडकून राहतो आणि हे अबाधित राहतं. अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी झाल्यात, पण किंबहुना काही ठिकाणी अजून अशा बऱ्याच ठिकाणी होतात पण. आणि मुघलांचा बऱ्यापैकी वाटा याच्यामध्ये होता की त्यांचा ह्या गोष्टींवरती बऱ्यापैकी विश्वास होता. तर अशा या सटवाईचं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. तर असा हा हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजा स्ट्रक्चर जे आहे ते 2 मजली आहे
आता इथे हे जे डिझाईन दिसते त्याच्यावरती तो एक स्लॅब आहे, त्याच्यावरती एक सेकंड पार्टिशन आहे, वरतून आपण तिथे जाऊ शकतो आणि त्याच्यामध्ये सेपरेट खोल्या काढलेल्या होत्या, रूम काढलेल्या होत्या आणि त्याच्यावरती परत एक स्लॅब होता. म्हणजे असं हा ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर असं एक बांधकाम होतं आणि बऱ्यापैकी विशाल दरवाजा, हा किल्ल्यावरचा अगदी सगळ्यात मोठा दरवाजा असा पण आपण याला म्हणू शकतो. पहिल्या दरवाजावर आपण पाहिलं होतं, त्या पहिल्या दरवाजाचं आणि याचं स्ट्रक्चर बऱ्यापैकी सेम आहे. फक्त पुण्यातला शनिवार वाडा तुम्ही पाहिला असेल तर शनिवार वाड्याचा जो दरवाजा आहे, मोठा दरवाजा, तर त्याच्यावरती देखील अशा प्रकारची महिरप आहे. तर यातनं एक गोष्ट इंडिकेट होते की याचं काम देखील पेशव्यांनीच केलेलं असावं. म्हणजे शनिवार वाडा जो आहे तो पेशव्यांनी बांधला. तर तसं इथं सेम स्ट्रक्चर दिसते, म्हणजे हे काम सुद्धा त्याच लोकांनी केलेलं आहे आणि त्यांनीच केलेलं आहे, ते रेफरन्स तर आहे. तर असा शिवाजी दरवाजा आणि पहिला महादरवाजा असे दोन दरवाजे त्यांच्या काळामध्ये बांधले. नंतरच्या काळामध्ये याचा उपयोग धान्य कोठी म्हणून पण केला गेला होता. म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळे पार्टिशन केलेले असावे. बहुतेक हे दोन कामाच्यामध्ये एक पार्टिशन, पलीकडे एक पार्टिशन, एका जागेवरनं जे धान्य आहे ते टाकायचं आणि एका जागेवरनं काढून द्यायचं, असा पण काही ठिकाणी वापर केला गेला. किल्ला म्हणजे घरच आहे. आपल्या घराला जास्तीत जास्त 1 ते 2च दरवाजे असतात. एक तर पुढचा दरवाजा असतो आणि पाठीमागचा दरवाजा असतो, म्हणजे मेन दरवाजे 2च असतात. पण या घराला, या किल्ल्याला 7 दरवाजे का असावे? तर इथं राजवट जी आहे ती बदलली गेली. जे किल्ल्यावरती राबतात किंवा किल्ल्याचा इतिहास ते सातवाहन काळापासून आहे. सातवाहन काळात हा किल्ला एक प्रोटेक्शन फोर्ट, संरक्षक गड म्हणून खालच्या सैन्याला संरक्षण प्रोव्हाइड करायचा. तेव्हापासून या किल्ल्यावरती राबता आले, म्हणजे अगदी 2000 वर्षांपासून. तर समजा 500 वर्ष एका सत्तेचं इथे राज्य राहिलं, तर त्यांनी काही 4-2 कामं केली. त्यानंतर त्यांच्यापासून ती सत्ता संपली, दुसरं कोणी जिंकून घेतलं, तर त्यांनी काही वर्ष राज्य केले. तर अशी एक एक गोष्ट वाढत गेली. म्हणून याच्यावरती एवढे 7 दरवाजे आहेत. म्हणजे जसं की आता मी आहे, आज मी घर बांधलंय, तर मी बांधलं तर मी माझ्या बायकोचा, माझ्या आईचा, वडिलांचा विचार करून बांधलं, 1 BHK बांधलं. इथे मला मुलं झाली तर मी काय म्हणणार की अजून एका खोलीची आवश्यकता आहे, तर 1 BHKचं आपण 2 BHK करूया. अशा प्रकारे जशी जशी गरज वाढत गेली तसे तसे एक एक गोष्ट याच्यावरती वाढत गेली. म्हणजे आता जो काही आपण किल्ला पाहतोय हाच नाही, कोणताही किल्ला तो असा एका मोमेंटला किंवा असा ठरवून असा प्लॅन आपण अख्खा बांधलाय असं कधीही झालेलं नसावं. जशी जशी आवश्यकता वाढेल तसं तसं एक एक गोष्ट त्याच्यावरती वाढत गेली. मग असे 7 दरवाजे आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यापैकी आपला सगळ्यात पहिल्यांदा जो महादरवाजा पाहिला तो दरवाजा आणि शिवाय देवी दरवाजा बऱ्यापैकी शेवटच्या काळातला असावा, कारण तो पेशव्यांनी बांधला आणि सगळ्यात शेवटच्या सत्तेचा रेफरन्स आढळतो तो पेशवांचा. तो साधारण त्या काळामध्ये सगळ्यात शेवटचे दरवाजे ते असू शकते. पुढे पाण्याची टाकी आहे, खूप छान थंड आणि खूप गोड पाणी. आय गॅरंटी की एवढं चांगलं पाणी बिस्लरीचं पण नसतं. एवढं चांगलं पाणी त्या रंगाच्या पुन्हा टाकीमध्ये आहे. तिथून तुम्हाला काढून देईल, तिथून
त्याच्यामध्ये आपण पिऊयात आणि मग पुढे कंटिन्यू करूयात. गंगा जमुना टाका आहे आणि बाकीची टाकी जर आपण पाहिली तर ती जमिनीमध्ये बाहेरच्या बाजूला खोदलेली असतात, परंतु हे टाकं जे आहे बाहेरचं पार्टिशन त्याचं वेगळं आहे आणि त्यानंतर ना आतला भाग हा वेगळा आहे आणि इथून वरती सगळं स्लॅब सारखं आहे, म्हणजे वरतून त्याच्यावरून आपण चालत जातो बरोबर समजत नाही आपल्याला. आणि हे खांब टाका आहे आणि खांब टाका अगदी रेअर गोष्ट आहे जी आपल्याला पाहायला मिळते. ओके, त्याच्यामध्ये पाणी कसं स्टोअर होतं तर पावसाळ्यामध्ये जे पावसाचं पाणी असतं ते झिरपत येतं आणि त्यातनं शुद्ध होऊन ते सगळं याच्यामध्ये गोळा होतं. इथून मग नंतर ना हे भरलं की इथला जास्तीचं पाणी बाहेर पडतं आणि बाहेरच्या टाक्यांमधून मग ते निघून जातं, वेस्ट होतं. गडावरची टाकी जर आपण पाहिली तर अगदी मोस्ट ऑफ दी 99% टाक्यांमध्ये शेवाळ असतं बरोबर, परंतु ह्या टाकीमध्ये शेवाळ दिसत नाही. तर शेवाळ तयार कसं होतं तर सूर्यप्रकाश जो असतो, सूर्यप्रकाश त्याच्यावरती पडला तर त्याच्यामध्ये ती शेवाळाची निर्मिती होते, परंतु इथं सूर्यप्रकाश यायला अजिबात चान्स नाही बरोबर. हे काय त्यामुळे आतल्या टाक्यांमध्ये अजिबात शेवाळ नाहीये, परंतु बाहेरच्या टाकीमध्ये सूर्यप्रकाश पडतो. ओके, शेवाळ आहे राईट. तर असं गंगा जमुना हे टाकं शिवनेरीवरची ही 2 टाकी गंगा जमुना हे आणि पुढचं एक टाकं. अच्छा, अजून एक आहे. हा, पुढच्या बाजूला एक आहे आणि पिण्यासाठी खूप शुद्ध पाणी आहे. पण व्हाईट व्हाईट पॅचेस काय त्यामध्ये त्याच्यावरती थोडे ऍक्च्युली पाणी शुद्ध आहे, पिण्यासाठी काही हे नाहीये, पण केमिस्ट्री संबंधित काहीतरी हा विषय आपण बोलू शकतो. अच्छा, ओके, पाणी शुद्ध आहे. अच्छा, आपण पिऊ शकतो म्हणजे डायरेक्ट. तर मे मध्ये अजून थोडं पाणी खालीच आहे. ओके, ओके, मग आपण पिऊ पण शकतो आपण. शुद्ध आहे, थंड आहे आणि गोड आहे. अच्छा, सो हे म्हणजे बेसिकली पाऊस पडून ते झिरपतं दगडातून ते मग इथे येतं असं आहे.